गडचिरोली जिल्ह्यामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम पार पडलेला आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत पहिल्यांदाच उपमुख्यमंत्री अजित पवारांची देखील उपस्थिती होती. यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी शरद पवारांवर टीका केली आहे. तोंडात अंजीर आणि हातात खंजीर असलेले लोक बेभरोशाचे असतात असं म्हणत शिंदेंनी पवारांवर निशाणा साधला. तर पवारांनीही शिंदेंना याबद्दल मिश्किल उत्तर दिले. सरकार जे आहे पूर्ण ताकदीने डबल इंजिनला अजून एक इंजिन जोडलेलं आहे, त्यामुळे हे ट्रिपल इंजिन या राज्याचा विकास करेल, सर्वसामान्य माणसाला न्याय देईल. आणि म्हणूनच तोंडामध्ये अंजीर आणि हातात खंजीर ठेवून बोलणारी माणसं ही बेभरवशाची असतात हे दादांनाही कळलं. आणि घरी बसून काम करणाऱ्यांपेक्षा सर्वसामान्य लोकांच्या दारी जाऊन काम करणाऱ्यांसोबत आपण जायला पाहिजे, विकासाला साथ दिली पाहिजे हेही दादांना पटलं आणि म्हणून दादा सोबत आले. तोंडात अंजीर आणि हातात खंजीर असल्यानंतर काय करायचं अजित पवारांना जास्त चांगलं कळलं असं मुख्यमंत्री म्हणाले. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.